नमस्कार मंडळी, मस्त थंडीचा सीझन चालू आहे. चला तर आज पौष्टिक व गोड रेसिपी बनवूया. थंडीसाठी स्पेशल डिंकाचे लाडू कसे बनवायचे आज ते बघूया. मराठी फूड व्हिलामध्ये तुमचं खूप स्वागत आहे. पन्नास ग्राम काजू पावडर, 50 ग्राम बदाम पावडर, 50 ग्राम अक्रोड पावडर, किसलेलं सुकं खोबरं, ओले खजूर, मनुका, जायफळ पावडर, खसखस, पांढरे तीळ, डिंक, सेंद्रिय गूळ, सीडलेस खजूर आणि तूप. एका कढईमध्ये सुकं खोबरं थोडं लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. खोबरं भाजताना सतत चमच्याने हलवत राहावे, त्यामुळे खोबरं एकसमान भाजलं जाईल. अशा प्रकारे खोबरं लालसर भाजून झाल्यावर आपण हे काढून थंड करायला ठेवू. आता त्याच कढईमध्ये पांढरी तीळ भाजून घेऊ. तीळ भाजताना ती तडतडली की समजायचं की ती नीट भाजली जात आहे. एक मिनिट भाजून झाल्यावर त्यात खसखस सुद्धा भाजून घेऊ. भाजताना गॅस मंद असायला हवा. दोन्ही पदार्थ 2 ते 3 मिनिटं भाजून झाल्यावर ते सुद्धा काढून थंड करायला ठेवू. आता 3 चमचा तूप टाकून तूप गरम करायला ठेवूया. त्या तुपामध्ये डिंक थोडे थोडे टाकून ते फुलवून घेऊ. लालसर डिंक पांढरे होईपर्यंत फुलवायचे आहेत. डिंक तळताना गॅस मध्यम आचेवर ठेवा. अशा प्रकारे सगळे डिंक आपण फुलवून घ्यायचे आहेत. त्याच तुपामध्ये मनुका सुद्धा थोडा फुलवून घेऊया. आता मनुका सुद्धा काढून थंड करायला ठेवू. आता सीडलेस काळे खजूर सुद्धा तळून घेऊ. खजूर तळून झाल्यावर काही वेळानंतर काढून थंड करायला ठेवू. उरलेल्या तुपामध्ये काजू पावडर, अक्रोड पावडर व बदाम पावडर 1 ते 2 मिनिटं भाजून घेऊ. अशा पद्धतीने भाजून झाल्यावर ते सुद्धा थंड करायला ठेवू. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सगळे पदार्थ आपण वेगवेगळ्या भांड्यामध्ये थंड करायला ठेवले आहेत. पहिल्यांदा मिक्सरमध्ये थंड झालेलं डिंक व मनुका, काळे खजूर जाडसर वाटून घेऊ. जाडसर वाटून झाल्यावर त्यात तीळ, खसखस आणि सुकं खोबरं सुद्धा वाटून घेऊ. कढईमध्ये आता 2 चमचे तुपामध्ये आपण गूळ वितळून घेऊ. इथे आपण सेंद्रिय गूळ घेतला आहे. सेंद्रिय गुळामुळे लाडू चांगले वळले जातात. हे गूळ तुम्हाला बाजारात सहजरित्या मिळतील. अशा पद्धतीने आपलं गूळ वितळून झालंय. आता त्यात काजू, बदाम आणि अक्रोडची पावडर टाकूया. सोबत वाटलेलं सारण सुद्धा टाकूया. एकजीव करून थोडं थंड करायला ठेवूया. जायफळ पूड टाकून सर्व मिश्रण एकत्र करू. हे मिश्रण थोडं कोमट असायला हवं, तेव्हा लाडू चांगले वळले जातात. थोडं सारण हातात घेऊन त्याचे छोटे असे लाडू वळून घेऊया. अगदी सहजरित्या याचे लाडू वळले जातात. बघा आपला लाडू तयार झालाय. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊया.
लाडू अगदी दिसायला मस्त दिसतात आणि खायलाही भारी लागतात. अशा थंडीसाठी स्पेशल असलेले डिंकाचे लाडू लहानापासून मोठ्यांपर्यंत अगदी उपयुक्त आहेत. तुम्ही सुद्धा घरी बनवून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.